नेहमीच्या जेवणातल्या भाज्या तर आपण वेगवेगळ्या ट्राय करत असतो, पण काही भाज्या फक्त थंडीच्या दिवसांमध्ये खायला मिळतात. कधी बाहेर खायचं म्हटलं तर एखाद्या पंजाबी हॉटेलमध्ये खायला मिळते, ती म्हणजे सरसो का साग. जर आपण हीच भाजी घरच्या घरी बनवली आणि त्याच्याबरोबर मक्याची रोटी दिली तर हा स्वाद तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहे ती तुम्हाला कोणत्याही सीझनमध्ये पाहायला मिळणार नाही, फक्त थंडीच्या महिन्यामध्ये तुम्हाला ही भाजी खायला मिळेल. आजच्या भाजीचं नाव आहे सरसो का साग. सरसो का साग म्हणजे मोहरींची जी पानं, मोहरींच्या झाडांची जी पानं असतात त्याची भाजी बनवली जाते. आणि ती म्हणतात ना, ज्या ठिकाणी जे पिकतं तेच खायला छान लागतं. तर हे पंजाब साईडला जास्त प्रमाणात ती पिकली जाते, त्यामुळे सरसो का साग त्या साईडला जास्त फेमस आहे. आणि खायला थंडीच्या महिन्यामध्ये ती शरीराला सुद्धा खूप चांगलं आहे. म्हणून ही भाजी कशी बनवायची त्याची आपण वेळ न घालवता रेसिपी स्टार्ट करूया. सरसो का साग बनवण्यासाठी इथे एक जुडी मी मोहरीच्या पानांची घेतलेली आहे. जसं की तुम्हाला मार्केटमध्ये मेथी, पालक किंवा शेपू पाहायला मिळते, तशाच पद्धतीने ही भाजी सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळते. पण कसं आहे, फक्त थंडीच्या दिवसांमध्ये ही भाजी पाहायला मिळते आणि खायला सुद्धा मिळते. याची पानं सुद्धा खूप वेगळी आहेत, मी निवडून घेतलेली आहेत. ही पान बघा, मी तुम्हाला दाखवते कसं कात्रीसारखं साईडने वाटतं. हे मिठाचं पाणी टाकून स्वच्छ धुवायचं आणि मग चिरायचे. आणि दुसरी जी भाजी आहे, याला पंजाब साईडला या भाजीला बथुआ म्हणतात. मी ही अर्धा बंच घेतलेली आहे आणि मराठी भाषेमध्ये या भाजीला चंदन वाटावा म्हणतात. स्पेशली या भाजीची शेती वगैरे करत नाहीत. इथं मोहरीची झाडं येतात, त्याच्या आजूबाजूला उगवलेली असते. जसं की शेतामध्ये काँग्रेस असंच उगवतो, कोणी शेती करत नाही, तशा पद्धतीने ही भाजी उगवते. आणि तिसरी जी भाजी मी घेतलेली आहे ती घेतली पालक. काही जण मेथीसुद्धा घेतात, पण मेथीने जास्त कडवट भाजी होते, पण मेथी टाकतात, काही जण नाही टाकत आहे. ही पालक मी 10 ते 15 पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. पालक नसेल, मेथी नसेल तरी चालेल, पण ही मोहरीची पानं आणि हा चंदन वाटावा मात्र कंपल्सरी पाहिजे, त्याशिवाय सरसो का साग तयार होत नाही. अजून साहित्य काय काय घेतले ते बघूया. मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतलेले आहेत, 15 ते 20 पाकळ्या लसूण आणि मोठे अद्रकचे 2 तुकडे घेतलेले आहेत आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अद्रक आणि लसूण जास्त प्रमाणात वापरायचं ह्या भाजीला. हे सर्व मी बारीक चिरून घेतलेलं आहे. लसूण बघा किती बारीक चिरलेलं आहे. अद्रक पण असंच चिरून घ्यायचं, मिरची चिरून घ्यायची आणि कांदासुद्धा चिरून घ्यायचा. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. आता शिजवायची कशी ती बघूया. 1 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. हा ग्लास आहे, या ग्लासाने मी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि उकळी येऊ द्यायची. पाण्याला तर उकळी आलेली आहे. आता चिरून घेतलेली जी भाजी आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करायची. आपण अर्धी याच्यामध्ये भाजी टाकूया. आपल्याला ही पूर्णपणे शिजवून घ्यायची. कशी पेस्ट तयार करतो तशा पद्धतीने ही भाजी शिजली पाहिजे. आता ह्या भाजीच्या मध्ये आपण जे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि जो कांदा घेतलेला आहे ते थोडा थोडा ह्याच्यामध्ये ॲड करायचा. नंतर आपल्याला तडक्याला सुद्धा लागणार आहे. आता मिरच्या तुम्हाला तिखट किती खातात तशाप्रमाणे तुम्ही मिरच्या टाका. थोडासा कांदा टाकायचा आणि उरलेली भाजी परत त्याच्यावरती ॲड करूया आणि झाकण ठेवून ही भाजी पूर्णपणे झाकायचं नाही, शिजू द्यायची. कुकरमध्ये पण शिजवू शकतो, पण कसं एकदम ग्रीन पण दिसली पाहिजे, मग त्याचा कलर नाही दिसणार नाही बरोबर कुकरमध्ये शिजवले तर. पूर्ण झाकायची नाही कढईमध्ये सुद्धा. असं मध्ये मध्ये पाणी सुटत जातं, ह्या तिन्ही भाज्यांना पाणी सुटतं. थोडंसं हलवायचं, मिक्स करून घ्यायचं, कारण मिठाचं पाणी आहे खालती, त्यामुळं ह्या भाज्यांना सुद्धा पाणी सुटतं. थोडं पलटी करायचं, कारण याच्यातला अद्रक आणि लसूण मेन आहे, तो पण शिजला पाहिजे ह्या पाण्यामध्ये किंवा ह्या भाजीमध्ये. आपल्याला हे घोटून घोटून घ्यायचं आहे, मिक्सरला किंवा पेस्ट वगैरे करायची नाही आहे. आता परत याच्यावरती झाकण ठेवूया आणि शिजू देऊया. ही भाजी आपल्याला घोटून घोटून शिजवायची, वेळ लागतो ह्या भाजीला जरा. माझ्याकडे असा रवी आहे ताक हलवायचा, तर ह्याने आपण मॅश करत जायचं. जर हे रवी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मग मॅशरने घेऊ शकता किंवा तांब्याने वगैरे असं करत जायचं. अशाच प्रकारे ही भाजी शिजवून शिजवून आपल्याला जी पेस्ट झाली पाहिजे एवढी शिजवायची. थोडा वेळ लागतो ह्या भाजीला.
असं मध्ये मध्ये मॅश करत जायचं, परत झाकण ठेवायचं, परत शिजू द्यायचं. आपोआप पाणी सुटतं बघा त्या भाजीला. अद्रक आणि लसूण पूर्णपणे त्याच्यामध्ये पेस्ट व्हायला पाहिजे. अशी घोटून घोटून अशी एकदम बारीक झाली पाहिजे बघा. मॅशरनी पण मी तुम्हाला करून दाखवते. आणि मध्ये मध्ये समजा असं वाटलं की पाण्याचं प्रमाण कमी आहे तर मध्ये मध्ये तुम्ही गरम पाणी टाका. पण हे पूर्ण असं मॅश झालं पाहिजे, तरच ती सरसो का साग म्हणजे जी ओरिजिनल भाजी आहे तर तशी तयार होईल. ही अजून शिजली नाही, आपल्या त्या बाकीच्या पालेन भाज्यांसारखं नाही. आता मी थोडंसं गरम पाणी ॲड केले. अजून लागलं तर तुम्ही गरम पाणी टाकू शकता, याला काही प्रमाण नाही. जेवढं लागेल तेवढं तुम्ही पाणी टाका. पण शिजवून घ्यायची, अशी मॅश करून झाली पाहिजे. पेस्ट कशी तयार होते तशा पद्धतीने झाली पाहिजे ही भाजी. दहा ते 15 मिनिटं ही भाजी छान अशी शिजू द्यायची आपल्याला. मध्ये मध्ये चेक करायचं, मॅशरने मॅश करायचं किंवा हे रवीने मॅश करत जायचं, कारण शिजवून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. पाणीसुद्धा सुटले बघा त्याला. आता हे 2 चमचे इथं मक्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून याची पेस्ट तयार करून घ्यायची. भाजी शिजून बघा कशी झाली. अद्रक आणि लसूण पूर्ण त्याच्यामध्ये बारीक होऊन गेलेलं आहे, मॅश करून. आता आपण अर्धं ओतायचं, पूर्णपणे एकदम ओतायचं नाही, अर्धं ओतायचं. हे पूर्ण मिक्स करून मॅश करून घ्यायचं. पूर्णपणे त्या भाजीचा आणि त्या मक्याच्या पिठाचा एकजीव झाला पाहिजे. असं रवीनी किंवा मॅशरने मॅश करायचं. आपण टाकलेली मिरची, अद्रक, लसूण पूर्णपणे असं मॅश व्हायला पाहिजे. आणि ही भाजी आता उरलेलं पीठसुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून परत मॅश करून घ्यायचं. आणि मक्याचं पीठ टाकलं तर ते सुद्धा शिजायला पाहिजे. मग हे सर्व मिक्स करून झालं आणि मॅश करून झालं किंवा त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं परत शिजू द्यायचं स्लो गॅसवरती. तुम्हाला या भाजीमध्ये फरक जाणवत असेल. आपण ज्यावेळी शिजायला टाकली ते फक्त पानं होती, आता ही मॅश करून बघा कशी झालेली आहे भाजी. तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकता ही भाजी, पण ही जी भाजी ओरिजिनल आहे तर अशा पद्धतीने शिजवली जाते. आणि पातळ अजिबात नसते, एवढी घट्ट कन्सिस्टन्सी पाहिजे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं छान अशी शिजू द्यायचे. 5 ते 10 मिनटानंतर शिजल्यानंतर परत एकदा आपल्याला मॅश करून घ्यायचे. हे मॅश करून अगदी पेस्ट तयार करायची ह्या भाजीची. आता थोडंसं त्या रवीवरती तुम्हाला मी घेऊन दाखवते बघा किती घट्ट झालेली. अशी घट्ट पाहिजे, कारण त्या मक्याच्या रोटीबरोबर खायला छान लागते ही भाजी. तुम्हाला मी ह्या चमच्याने उचलून दाखवते बघा कशी घट्ट झाली बघा. अशी पटकन त्याचं पाणी वगैरे नाही पडायला पाहिजे, अशी भाजी व्हायला पाहिजे. आता ही भाजी तयार करून जी शिजून तयार झाली, आता आपल्याला याच्यात तडका द्यायचा आहे. तर ते 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे, हे ओरिजिनल तूप आहे. ही भाजी तुपाचीच फोडणी असते ह्या भाजीला. तूप गरम झालं की आता बाकीचं साहित्य आपण टाकायचं. एक बारीक चिरलेला लसूण भरपूर टाकायचे ह्या भाजीला. अद्रक आणि लसूण भरपूर पाहिजे. लसूण अद्रक टाकायचं, छान असं लालसर होऊ द्यायचं. आता ही लालसर कलर सुद्धा झालेला आहे. आता आपण चिरलेला कांदा, एक कांदा मी एक्स्ट्रा घेतला परत आणि तो बारीक चिरून याच्यामध्ये टाकलेला आहे. आता तो पूर्णपणे आपल्याला हा लालसर होऊ द्यायचा कांदा सुद्धा. तिन्ही भाज्या म्हणजे अद्रक लसूण आणि कांदा एकदम लालसर व्हायला पाहिजे. लसूण पण लाल झालेला आहे, कांदा सुद्धा भाजत आलेला आहे बघा, भाजलेला आहे. आता मी ते एक टमाटा घेतलेला आहे बारीक चिरून, एकदम बारीक चिरायचा टमाटा आणि पूर्णपणे मॅश झाला पाहिजे. या तेलामध्ये छान भाजून घ्यायचा. आणि समजा नाही शिजला तोपर्यंत मग तुम्ही पाणी थोडंसं ॲड करून शिजवून घेऊ शकता. आता मिक्स करून आपण झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचं. 2 ते 3 मिनिटानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आणि टमाटा चांगला मॅश करून घ्यायचा.
काही काही जर टमाटर टाकत नाहीत, टमाटर स्किप केला तरी चालेल, पण टमाट्याने छान टेस्ट येते. आता जी आपण मॅश करून घेतलेली आहे भाजी ती आपण याच्यामध्ये ॲड करायची. ह्या भाजीमध्ये एवढी मेहनत आहे तर मग पौष्टिकसुद्धा असणारच ना. आता हे सगळ्या टमाट्यांचा, कांद्याचा, अद्रक आणि लसूणचा एक जीव झाला पाहिजे अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण शिजताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं चवीनुसार मीठ टाका. आता सर्व मिक्स करून झालं. एक 4 ते 5 मिनटं आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजू द्यायचं. 4 ते 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि भाजीसुद्धा आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. म्हणजे सरसो का साग आपला तयार आहे, तुम्ही पाहू शकता. मग याच्याबरोबर गरमागरम मक्याची रोटी दिली तर कशी लागेल. तर ह्या थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही नक्की बनवून बघा. आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. वाव, ती सुंदर तयार झालेली आहे. आजची माझी सरसो का साग ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पुढचा माझा नेक्स्ट व्हिडिओ आहे मक्याची भाकरी, ती कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर तो पुढचा व्हिडिओसुद्धा माझा नक्की बघा. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सरसो का साग ही रेसिपी आता तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी अनोखी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.